एक बाऊलभर मैद्यापासून मस्त कुरकुरीत आणि अगदी वेगळी अशी खस्ता कचोरी करूया. नमस्कार, मी दमयंती तुमच्या सगळ्यांचं माझ्या स्वयंपाकघरात स्वागत करते. आता या मैद्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि एक मोठा चमचा तूप घालून घेऊया. हे तूप घालायचं. आता हे जे आपण तूप घातले ते तूप छान असं सगळ्या मैद्याला चोळून घ्यायचं, व्यवस्थित लावून घ्यायचं. आणि मैदा चोळून झाल्यानंतर हातामध्ये धरला की तो असा वळला गेला पाहिजे, म्हणजे आपली जी पारी आहे ती एकदम खुसखुशीत होते. आता या मैद्यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालून आपण याचा गोळा तयार करून घेऊया. आता आपलं हे तयार पीठ एक 10 मिनिटासाठी झाकून ठेवूया. आता उकडलेले 4 बटाटे उकडून गार केलेत, तर असे पूर्ण गार केलेले 4 बटाटे घ्यायचे आणि स्मॅशरच्या साहाय्यानं स्मॅश करायचे. आता या स्मॅश केलेल्या बटाट्यामध्ये चवीनुसार मीठ आणि गरजेपुरता चाट मसाला. आता हे छान एकजीव करून घेऊया. बटाट्यामध्ये गुठळ्या राहणार नाहीत असं बघायचं, म्हणजे मग आपली कचोरी जी आहे, कचोरीचं सारण आहे ते खूप छान तयार होतं. हे बघा, आता छान असं हे सारण आपण करतोय. पुढची स्टेप लगेच करूया. आता एका कढईमध्ये 1 चमचा तेल घालून घ्यायचं. आता यामध्ये पहिल्यांदा हिरवी मिरची घालून घेऊयात. मध्यम आकाराच्या 2 मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत. त्यानंतर धने, त्यानंतर जिरे, नंतर घालूया बडीशेप आणि शेवटी घालायचा बारीक चिरलेला कांदा, कारण ही कांद्याची कचोरी आहे. अगदी चिमूटभर हळद आणि थोडंसं लाल तिखट. आता हे घातल्यानंतर तेलामध्ये मस्त असं परतून घ्यायचं. याचा रंग छान येतो आणि आपण कांद्याची कचोरी करतो, कांद्याचं सारण आहे म्हणून कांदा थोडासा जास्ती वापरला आहे. तर आता आपला मसाला तयार होतो आहे, त्यामध्ये हा उकडून बारीक केलेला बटाटा घालून घेऊयात आणि हे सगळं छान हलवून घ्यायचं, एकजीव करायचं, म्हणजे आपला मसाला जो आहे तो मस्त असा तयार होतो. चला आता पुढची स्टेप लगेच करूया. आणि हो, पुढची स्टेप करण्याआधी तुम्हाला हा मसाला जर आवडला असेल ना, तर व्हिडिओ लाईक करायला, चॅनल सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. कारण पुढं जाऊन तुम्ही जो कचोरीचा प्रकार बघणार आहात ना, तो खूप अमेझिंग आणि वेगळा आहे, की जो तुम्ही आत्तापर्यंत कधी बघितला नसेल. आता बघायचं आहे, करून पाहायचं आहे आणि कमेंट करून सांगायचं पण आहे. तर तोवर फक्त चॅनल सबस्क्राईब करून घ्या. मी लगेच हा मसाला गार करत ठेवते आणि पुढची स्टेप करायला घेते. तर आता आपलं पीठ कसं झालं आहे बघूयात. हा मी कोरडा मैदा ठेवला होता, तो आपल्याला लागणार आहे आणि आपलं पीठ छान असं मळून तयार झालं. आता या पिठाचे गोळे करून घेऊया. तर आता या पिठाचे गोळे जे आहेत ते एकसारखे 4 करून घ्यायचे, म्हणजे आपला जेवढा कणकेचा गोळा असतो ना तेवढा गोळा करून घ्यायचा आणि हे बघा असं छान मळून घ्यायचा हातावरतीच. थोडंसं पीठ खाली पोळपाटावर लावायचं आणि याची पोळी लाटून घेऊया. आता ही जी तयार पोळी आहे ना, त्याला सगळीकडं असं छान तूप पसरवून घ्यायचं. व्यवस्थित तूप सगळ्या बाजूंनी काठापर्यंत लावून घ्यायचं. हे तूप जेवढं व्यवस्थित काठापर्यंत लागेल तेवढी आपली कचोरी कुरकुरीत आणि लेअरवाली होणार आहे. आता याच्यावरती थोडासा मैदा भुरभरून घ्यायचा आणि तोही व्यवस्थित पसरून घ्यायचा. आता या बाजूने मधोमध फोल्ड करायची आणि या बाजूने परत
इकडं फोल्ड करायची आणि नंतर ना याच्यावरती पुन्हा एकदा तूप लावून घ्यायचं. हे बघा, छान असं तूप लावायचं आणि थोडासा मैदा भुरभुरवायचा. आता पुन्हा एकदा याला असं फोल्ड करून घ्यायचं. हे बघा असं, आणि थोडंसं ताणून घ्यायचं. या पद्धतीनं जर का तुम्ही एकदा कचोरी केली ना तर नेहमी अशीच करा. आता याच्यावरती ना एकदा फक्त हलक्या हाताने लाटणं फिरवून घेऊयात. दोन्ही साईडने फिरवायचं म्हणजे हे थोडंसं हलकं आणि पातळसुद्धा होतं. आता परत एकदा आपल्याला याच्यावरती तूप लावून घ्यायचं आहे. व्यवस्थित कोपऱ्यापर्यंत तूप लावून घ्यायचं आणि नंतर याच्यावरती असा मैदा भुरभुरवायचा. मैदा लावायचा आणि नंतर आपण याचा आता रोल करून घेऊयात. हे बघा, जेवढा हा रोल छान होईल ना तेवढी आपली कचोरी एकदम हलकी आणि मस्त होते. आता याचे लेयर तुम्हाला आत्ताच दिसायला लागले असतील, पुढं जाऊन तर खूप छान मस्त लेयर कसे सुटलेत हे दाखवते. आता हे कचोरीचं आवरण जे आहे ना ते कट करून घेऊयात आणि याचे 2 भाग करून घ्यायचे. मस्त छान असे 2 भाग झाले. आता हा जो खालचा भाग आहे ना तो खाली घालायचा आणि हा भाग वरती घ्यायचा. छान. आणि आता हे आपण लाटून घेऊयात. अगदी हलक्या हाताने छान लाटून घ्यायचं. बघा, तुम्हाला याचे लेयर अगदी छान असे बघायला मिळतील. अगदी पातळ नाही आणि अगदी जाड नाही, असं लाटून घ्यायचं. अहो, तुम्ही ही जर कचोरी एकदा खाल्लीत ना तर बाजारातनं कचोरी आणणं विसरून जाल. एवढी मस्त खास्ता कचोरी, आणि ती पण घरच्या घरी तयार होते. आता हे सारण जे आहे ना ते गार झालेलं सारण असं घ्यायचं आणि यामध्ये भरायचं. आणि आता आपल्याला ना ही जी कड आहे ती सुटू नये म्हणून थोडंसं पाण्याचं बोट लावून घ्यायचं. कडेने छान असं पाणी लावायचं व्यवस्थित आणि हे फोल्ड करायचं. हवं ना तर हे वरचं टोक तुम्ही काढू शकता किंवा आतमध्ये दाबू शकता. हे बघा, आता हे तेल तापवून घ्यायचं, पण तेल फार गरम करायचं नाही. अगदी हलकंसं तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला ही कचोरी सोडायची आहे. एक एक करून जेवढी तेलामध्ये मावेल तेवढे, म्हणजे बुडेल एवढंच तेल घ्यायचं आणि एक एक करून कचोरी घालायची. आता तुम्हाला मी याचे लेयर दाखवते. आता बघा, आपण तेलामध्ये सोडलेली आहे. असा रंग बदलला की पलटवून घ्यायची. आहा हा, आता बघा मस्त असा रंग आणि गार झाल्यानंतर सुटलेले लेयर्स दाखवतेच. हे बघा, छान मस्त तळली गेली. फक्त लक्षात ठेवा की हे आवरण जाड असल्यामुळं थोडासा तळायला वेळ लागतो. म्हणजे 2 कचोरी तळायला 5 मिनिटे तरी लागतात. तेल अगदी मापात घ्यायचं, खूप तेल घ्यायचं नाही. फक्त आपली कचोरी बुडेल एवढंच तेल घालायचं आणि तळून घ्यायच्या. हे बघा, गरम तेलामध्ये मंद आचेवरती तळून घेऊयात. काय मग, खायची आहे ना मस्त अशी ही खास्ता कचोरी. आहा हा, बघा फोडल्यानंतर आतमध्ये सारण, वरचं कुरकुरीत आणि हे मस्त असे लेअर. तेव्हा एकदा नक्की करून बघा बरं का.
मस्त होणारी अशी ही खास्ता कचोरी.